हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 12वा अध्याय शिकणार आहोत, भक्ती योग. मी मंगलाचरण म्हणते, मग आपण लगेच चालू करूया. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. बघता बघता 12 दिवस झाले. किती लवकर दिवस गेले बघा. आजचा शेवटचा अध्याय आहे भक्ती योग या सेक्शन मधला, किंवा भक्ती 3 मुख्यतः भगवद्गीतेचे जे 18 अध्याय आहे ते 3 भागात त्यांची विभागणी केलेली आहे. एक कर्मयोग, दुसरा भक्ती योग आणि तिसरा ज्ञान योग. तर भक्ती योगातला आजचा हा शेवटचा अध्याय आहे आणि आपण आता हा चालू करूया. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदना आपण जिकडनं आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. शिल प्रभुपाद नेहमी सांगतात की कधीतरी असं होतं की आपलं मन शांत नसतं, खूप अस्थिर असतं, कुठल्या तरी काळजीने आपल्याला ग्रासलेलं असतं. तर त्यावेळेला आपण काय करावं, आपण इस्कॉन मंदिरात जावं आणि तिकडे श्री श्री राधा गोविंद, श्री श्री राधा गोपीनाथ कुठलंही मंदिर असेल तिकडे जावं आणि शांत बसून तिकडे एकटक कृष्णाकडे आणि राधेकडे बघत राहावं. असं केल्याने काय होतं, आपण डोळ्यातून त्यांचा त्यांचं जे सगुण रूप आहे ते ग्रहण करत असतं आणि मग आपलं जे मन असतं ते हळूहळू खूप शांत होतं. तर किती छान दिसतायत बघा श्री श्री राधा गोविंद. त्याचप्रमाणे कृपामूर्ती शिल प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली आहे, त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. म्हणून त्यांचे आशीर्वाद घेऊया, त्यांना साष्टांग नमस्कार करून हा अध्याय चालू करूया. हे मी तुम्हाला गोष्ट सांगितली होती ना श्रीनाथजी, तर हा तो अर्च विग्रह आहे. आता आपण काल 11वा अध्याय जो आहे विश्व दर्शन रूप
विश्वरूप दर्शन योग. तर या अध्यायात आपण काय काय शिकलो आपण बघितलं. अर्जुनाने विनंती केली कृष्णाला की जर तुझी इच्छा असेल तर तू मला तुझं विश्वरूप दाखव. मग आपण बघितलं की जर आपल्याला कृष्णाकडे काही मागायचं असेल तर आपली पोझिशन सबऑर्डिनेट आहे हे आपण अगोदर ओळखायचं आणि अगदी नम्र विनंती करायची जर तुझी इच्छा असेल तर. आणि मग त्याच्यानंतर कृष्णाने विश्वरूप दाखवलं आणि विश्वरूपाबद्दल वर्णन केलं. आणि कृष्णाच्या लक्षात आलं की अर्जुनाला काही दिसत नाहीये, म्हणून कृष्णाने अर्जुनाला दिव्य दृष्टी प्रदान केली. विश्वरूप बघून अर्जुनाला प्रथम आनंद झाला, पण नंतर मात्र त्याला भीती वाटायला लागली. तो अत्यंत भयभीत झाला जेव्हा त्यांनी बघितलं की सगळी कौरव सेना कृष्णाच्या मुखात चाललेली आहे आणि कृष्ण त्या सेनेला चिरडून टाकतोय. मग अर्जुनाने घाबरून कृष्णाला विचारलं, कृष्णा तू कोण आहेस? मग कृष्णाने सांगितलं, मी काळ आहे. या सर्व कौरव सेनेचा मी नाश केलेला आहे. आता तुला फक्त निमित्त मात्र व्हायचंय. आणि हे सगळं समजल्यानंतर अर्जुन खूप घाबरला. त्यांनी प्रथम स्तुती केली आणि मग क्षमा याचना पण मागितली. त्यांनी सांगितलं कृष्णाला की तू खूप मोठा आहेस, पण मी तुला मित्र म्हणून तुला नावानी हाक मारली. तुझ्या बरोबर मी जेवायला बसलो, एकाच गादीवर आपण दोघे झोपलो. तर या सर्व अपराधांमुळे तू मला क्षमा कर. आणि तुझं हे विश्वरूप पाहून माझं मन व्यथित झालेलं आहे. माझं मनाचं संतुलन मी राखू शकत नाही. त्याच्यामुळे तू तुझ्या सौम्य रूपामध्ये परत ये. असं म्हटल्यानंतर कृष्ण प्रथम त्याच्या चतुर्भुज रूपामध्ये आणि नंतर द्विभुज रूपामध्ये आला आणि अर्जुनाचा जीव भांड्यात पडला. आणि मग कृष्णाने सांगितलं की माझी प्राप्ती होण्यासाठी किंवा तुम्हाला माझं दर्शन व्हायचं असेल तर केवळ अनन्य भक्तीने किंवा शुद्ध भक्तीनेच तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकते. आता आपण 12वा अध्याय शिकणार आहोत. तर 12व्या अध्यायामध्ये पहिल्यांदाच अर्जुनाचा प्रश्न आहे की आता मी तुझ्या कुठल्या रूपाची भक्ती करू, या विश्वरूपाची किंवा अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची भक्ती करू, की तुझ्या आता तू माझ्या समोर तुझं द्विभुज रूप आहे अशा या सगुण रूपाची पूजा करू. आणि मग कृष्णाने उत्तर दिलेलं आहे की तुम्ही काय काय करू शकता. आता बघा, मुलं जेव्हा परीक्षेला जातात ना, 12वीची असते बघा, मल्टिपल चॉईस प्रश्न असतात आणि त्यापैकी एकच जो चॉईस असतो तो बरोबर असतो. आता इकडे सुद्धा कृष्णाने आपल्याला मल्टिपल चॉईस दिलेला आहे. तुम्हाला यायचंय ना माझ्याकडे, मी चॉईस देतो आणि या मल्टिपल चॉईस पैकी प्रत्येक बरोबर आहे. तर आपल्याला कृष्णाकडे जायचं असेल तर आपल्याला माहित पाहिजे की आपण काय काय करू शकतो. आणि मग शेवटी कृष्णाने सांगितलंय की एका भक्तामध्ये त्याला कुठले कुठले गुण प्रिय आहेत. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्ता स्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अर्जुनाने विचारले, कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते, जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यस्त आहेत किंवा जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात ते अव्यक्त आहेत. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाचा प्रश्न आहे. अर्जुनाने काल विश्वरूप बघितलं आणि त्यांनी विचारलं
की मी भक्ती कोणाची करू, विश्वरूपाची करू, की आता तू माझ्या समोर जसा उभा आहेस त्या सगुण रूपाची करू. आता तुम्ही मला सांगा, विश्वरूप कुठल्या रूपाजवळ आहे? हे जे तुम्हाला ब्रह्मन रूप दिसतंय किंवा जिकडे तुम्हाला प्रकाश दिसतोय, कृष्णाच्या शरीराच्या शरीर जे तेजोमय आहे त्याच्या शरीरातून बाहेर पडलेलं तेज हे विश्वरूपाच्या जवळ आहे की कृष्णाचं सगुण रूप या विश्वरूपाच्या जवळ आहे? सांगा बरं मला. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय? हे सगुण रूप. बरोबर आहे. सगुण रूपाजवळ नाही, माझा प्रश्न काय होता, कृष्णाचं विश्वरूप या रूपाच्या जवळ आहे की या ब्रह्मन रूपाजवळ आहे? हा, ह्याच्या ब्रह्मन रूपाच्या जवळ. ब्रह्मन रूपाजवळ माताजी. बरोबर, ब्रह्मन रूपाजवळ आहे. का ते ब्रह्मन रूपाजवळ आहे? कारण प्रकाश जो आहे त्याला सुद्धा जणू काही त्याचा अंत नसतो, मध्य नसतो, असा असतो. आणि विश्वरूप सुद्धा कसं होतं? अनंत होतं, अनंत मुखे. आता मला सांगा, जर तुम्हाला विश्वरूपाची पूजा करायची असेल तर शक्य आहे का? सांगा बरं देवीदास प्रभूजी. नाही, शक्य नाही. बरं, आता मला कोण सांगेल विश्वरूपाची पूजा करणं का शक्य नाही? कोण सांगेल? ते खूप प्रकाशमान आहे. आणि कोणाला काही ऍड करायचं आहे का? अवघड असणार, ते फार अवघड आहे. बरं, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला हार घालायचा असेल तर हार किती मोठा घ्यायचा? वस्त्र अर्पण करायचं असेल किती वस्त्र घेऊन जायची? हे सगळं आपल्या पुढे प्रश्न आहे. आणि कालच श्रील प्रभुपादांनी सांगितलं होतं, त्यांच्या 11व्या अध्यायाच्या तात्पर्यामध्ये लिहिलं होतं की या विश्वरूपाबरोबर आपण कुठलाही नातेसंबंध स्थापन करू शकत नाही. आता तुम्ही मला सांगा, प्रकाशाबरोबर तुम्ही कुठलंही नातं स्थापन करू शकता का? नाही. तर अर्जुनाला विश्वरूप आवडलं नाही. ते विश्वरूप जरी त्याला प्रथम आनंद झाला पण नंतर तो भयभीत झाला, त्याला आवडलं नाही. मग आता अर्जुनाला कृष्णा मुखातून उत्तर पाहिजे. कृष्णा, तूच मला सांग, निश्चितपणे सांग की या निर्विशेष ब्रह्माची मी भक्ती करू की तुझ्या सगुण रूपाची? आता आपण उत्तर ऐकूया. कुमुद माताजी. हरे कृष्णा. श्री भगवान उवाच मय्या वेश्मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेता ते मे युक्ते तमामतः. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. धन्य भगवान म्हणाले, ज्याचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. हरे कृष्ण. इकडे आपल्याला श्रीला प्रभुपादांनी याच्या तात्पर्यामध्ये लिहिलेलं आहे. आता इकडे कृष्णाचं उत्तर आहे की माझ्या सगुण रूपाची जी भक्ती कराल तीच सर्वात परिपूर्ण आहे. आता श्रील प्रभुपादांनी एक खूप छान समजावून सांगितलंय. आपण कधी इकडे कृष्णाची मूर्ती म्हणत नाही, आपण इस्कॉन मध्ये अर्च विग्रह हा शब्द वापरतात, मूर्ती वापरत नाही. आता जेव्हा अर्च विग्रह म्हणजे काय बघा. आता समजा जर पूर्वी लोक पत्र लिहायचे आणि लाल पत्राच्या पेटीमध्ये पत्र टाकायचे आणि ते पत्र पोचायचं. आता त्या लाल पत्राच्या पेटीच्या बाजूला काही मुलांनी तशीच खेळातली अशी डमी पत्राची पेटी केली आणि त्यात तुम्ही पत्र टाकलं
तर ते पत्र पोचेल का? ते बिलकुल त्या पत्त्यावर पोचणार नाही. तर शिल प्रभुपाद म्हणतात की हाच फरक आहे मूर्ती आणि अर्च विग्रह मध्ये. अर्च विग्रह मध्ये परंपरेत असलेले जे गुरु आहेत त्यांनी हा अर्च विग्रह जो आहे त्या अर्च विग्रहाची प्राण प्रतिष्ठा केली असते. त्यांनी स्वतः गुरुनी कृष्णाला विनंती केली असते की तुम्ही या अर्च विग्रहामध्ये उपस्थित राहा आणि जे भक्त येतील, जी माणसे येतील त्यांचे क्लेश तुम्ही दूर करा, त्यांना आनंद द्या. तर असं परंपरेत असल्यामुळे आणि एक प्रामाणिक आध्यात्मिक गुरुनी या अर्च विग्रहाची स्थापना केल्यामुळे कृष्ण तिकडे पर्सनली हजर असतो त्या अर्च विग्रहामध्ये. आता आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो तेव्हा तुम्ही बघितलंय का, लोक किती कॅज्युअली जातात, जोर जोराने बोलतात, फोन येतो त्यांना मोबाईलवर, फोनवर बोलत असतात. तिकडे लिहावं लागतं बाहेर की मोबाईल तुम्ही सायलेंटवर ठेवा किंवा आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये असं. तर असं का असतं? जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा आपल्याला काय वाटतं की कृष्ण आहे, ही जी मूर्ती आहे म्हणजे दगड आहे, लाकूड आहे, मार्बल आहे, कुठला तरी धातू आहे. म्हणजे थोडक्यात आपण काय म्हणतो की ही इकडे कृष्ण जो आहे तो नॉन लिव्हिंग आहे, तो निर्जीव आहे आणि आपण आपल्याला काय मानतो, आपण सजीव आहे. खरं असतं एकदम उलट. आपली चेतना शक्ती जी असते ती निर्जीव असते आणि कृष्ण सजीव असतो. म्हणून जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा आपण अगदी ध्यानपूर्वक या गोष्टी पाळल्या पाहिजेत, शांतता राखली पाहिजे आणि जाणलं पाहिजे की हा जो अर्च विग्रह आहे इकडे कृष्ण पर्सनली प्रेझेंट आहे. मग जर कृष्ण खरोखर तुमच्या समोर असेल तर तुम्ही जोर जोरात ओरडाल का किंवा मोबाईलचा फोन आला जोरात त्रास होईल असं बोलाल का? नाही. अगदी त्याप्रमाणे तुम्ही वागला पाहिजे. तर शिल प्रभुपाद म्हणतात ज्याप्रमाणे मुलांनी केलेल्या लाल पत्रपेटीत पत्र टाकल्यावर ते त्या पत्त्यावर पोचत नाही, अगदी त्याचप्रमाणे मूर्ती पूजा कुठेही तुम्ही गेलात मंदिरामध्ये आणि परंपरेच्या खाली या अर्च विग्रहाची स्थापना झाली नसेल तर तिकडे कृष्ण पर्सनली हजर नसतो. पण अशा मंदिरामध्ये जेव्हा तुम्ही या जिकडे एका प्रामाणिक आध्यात्मिक गुरुनी याची कृष्णाची प्राण प्रतिष्ठा केली आहे, अशा ठिकाणी कृष्ण पर्सनली हजर असतो, तुमची प्रार्थना ऐकतो आणि तुम्हाला मदत करतो. म्हणून जर तुम्ही ऐकलं असेल ना तर काही मंदिरं खूप जागृत असतात आणि तिकडे खूप गर्दी असेल. त्याचं कारण काय आहे? त्याचं हेच कारण आहे. आणि ते जे आध्यात्मिक गुरु असतात परंपरेतले ते भक्तीचे सर्व नियम पाळत असतात. आता पुढचं ऐकूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तीन आणि चार. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातील सर्वव्यापी, अचिंत्य, अविकारी, स्थिर आणि अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण. म्हणजे एखाद्याला सगुण रूपाची पूजा करायची नाही, निर्विशेष ब्रह्म किंवा ब्रह्मन रूपावर त्याला त्याचं ध्यान केंद्रित करायचंय. तर कृष्ण अर्जुनाला सांगतो की त्याला सुद्धा माझी प्राप्ती होते, पण इकडे एक शब्द वापरलाय, शेवटी माझी प्राप्ती होते.
म्हणजे आपल्याला काय समजतं की हा जो मार्ग आहे हा सरळ नाहीये, अवघड आहे. प्राप्ती होते पण अवघड होते. आता एक गोष्ट सांगते की एक माणूस असतो आणि त्याचं लग्न झालं असतं. बाजूच्या गावातच त्याची बायको राहत असते आणि नवीन लग्न झालं असतं. मग एक दिवस त्या आणि हा जो माणूस असतो तेवढा शिकलेला नसतो. त्याला इतकंच माहिती असतं की आपली जी बायको आहे तिच्या वडिलांकडे खूप गायी आहेत, इतकंच माहिती असतं त्याला. आणि गावामध्ये ते एकटेच आहेत की ज्यांच्याकडे गायी आहेत. मग एक दिवस ती बायको माहेरी जाते, तिला तिच्या आई वडिलांची आठवण येते आणि हा नवरा वाट बघतो पण बरेच दिवस झाले ती येत नाही आणि त्याला आठवण येते त्याच्या बायकोची आणि तो त्या दुसऱ्या गावात जातो आणि दुसऱ्या गावामध्ये जाऊन तो काय विचारतो की इकडे गायी कुठे आहेत आणि त्याला तो गायीच्या शोधात जातो. कोणी सांगतात तिकडे बघा तिकडे बघा आणि मग त्याला शेवटी दिसतात एका ठिकाणी खूप गायी चरत असतात. मग आता या आपल्या बायकोच्या घरी कसं जायचं तर तो गायीचे पाय पकडतो आणि ती गाय घाबरते आणि पळत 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 ती गोठ्यात जाते आणि गोठ्यात गेल्यानंतर त्याला समजतं की इकडे शेजारचं घर आहे की इकडेच माझी बायको असते आणि तो जाऊन बायकोला भेटतो. पण भेटतो म्हणजे कसा, सगळे कपडे फाटलेले असतात, रक्त आलेलं असतं, पण शेवटी मात्र त्याला ज्या पत्त्यावर जायचंय तिकडे तो जातो. तर हा जो मार्ग आहे हा सोपा नाहीये. आता पुढचं कुमुद माताजी. हरे कृष्णा. क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम् देहवद्भिरवाप्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. ज्यांचे मन परम सत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी नेहमीच अतिशय दुष्कर असते. हरे कृष्ण. तर आता इकडे बघा, निर्विशेष रूपावर आपण आपलं ध्यान किंवा भक्ती केंद्रित केली तर तो मार्ग अवघड आहे. तो का अवघड आहे ते यात सांगितलेलं आहे. कारण आपण देहधारी आहोत. आपल्याला निराकार निर्विशेष या रूपाचा कॉन्सेप्ट जो आहे तो एक्सेप्ट करायला किंवा तो ग्रहण करायला आपल्याला अवघड जातो. मग श्रील प्रभुपाद सांगतात की देहधारी असल्यामुळे आपल्याला बघा, आपण आपलं प्रामाणिक मत काय आहे, अजून आपल्याला असं वाटतं का की मी आत्मा आहे, की आपल्याला असं वाटतं की मी देह आहे? कोण सांगेल मला आपल्याला काय वाटतं? प्रॅक्टिकली मला सांगा, तुम्हाला काय वाटतं की तुम्ही आत्मा आहात का की तुम्हाला वाटतं की तुम्ही देह आहात? अमोल प्रभूजी बोला. देहरूपी आत्मा. बरोबर, की आपल्याला असं वाटतं आत्मा आहे देहामध्ये, पण त्याची जाणीव आहे का कोणाला? सांगा बरं. आहे ना. आहे जाणीव? येस. बरं, पण श्रील प्रभुपाद लिहितात की आपण, आपल्याला हीच जाणीव असते की आपण देहधारी आहोत. आपण अजून 100% आपल्याला खात्री नाहीये कृष्ण काय बोलतोय ते. आणि ज्या लोकांना असं वाटतंय की आत्मा माझ्या शरीरात आहे, असं कोणाकोणाला वाटतंय बरं? हात वर करा किंवा अनम्यूट करा. कोणाला वाटते की आत्मा आहे माझ्या देहामध्ये? आत्मा आहे देहामध्ये. बरं, मग मला सांगा, तुमच्या दिवसभराच्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज अशा तुम्ही अरेंज केलेल्या आहेत का सेंटर्ड अराउंड द आत्मा? सांगा. हो. हो.
म्हणजे आत्म्याला थोडी म्हणजे त्याची जी नाही इच्छा आहे त्या नाही ऐका, श्रील प्रभुपादांनी लिहिलेलं आहे की अजून 100% खात्री नाहीये आपल्याला की मी आत्मा आहे. आपल्याला ही 100% खात्री आहे मी देह आहे. मग पुढे त्यांनी लिहिलंय असं का वाटतं आपल्याला, किंवा आपण देहधारी असल्यामुळे आपल्या दिवसभराच्या ऍक्टिव्हिटीज अशा तऱ्हेने त्याची आपण अरेंजमेंट करतो की आपल्या देहाला आणि आपल्या मनाला सर्व काही सुखकारक होईल. बरोबर आहे की नाही सांगा बरं मला. सगळ्या ऍक्टिव्हिटीज सकाळपासून विचार करा तुम्ही, अशा आपण अरेंज करतो की आपला देह सुखी, आपल्या मनाला शांती मिळेल. कुठेही आपण आत्म्याचा विचार करत नाही. असं असल्यामुळे श्रील प्रभुपाद सांगतात की आपल्याला निर्विशेष किंवा निराकार ब्रह्म जो आहे त्याचा कॉन्सेप्ट जो आहे तो ग्रहण करायला अतिशय अवघड आहे. आणि आपल्याला निराकार जे रूप आहे त्याच्याबरोबर कुठलाही नातेसंबंध आपल्याला स्थापन करता येत नाही. आता जर आपल्याला सांगितलं की देव म्हणजे एनर्जी आहे, देव म्हणजे प्रकाश आहे, देव ईश्वर म्हणजे व्हायब्रेशन आहे, नाद आहे, तर असं सांगितलं तर नादाबरोबर, प्रकाशाबरोबर, शक्तीबरोबर तुम्ही कुठलंही एका मित्राचं नातं, एका पुत्राचं नातं, कुठलंही नातं तुम्ही स्थापन करू शकणार नाही. आणि हे क्लेशदायक आहे. का क्लेशदायक आहे? कारण श्रील प्रभुपादांनी आणि एक उदाहरण आहे मार्जार मर्कट न्याय. आता जर तुम्ही बघितलं असेल डिस्कवरी चॅनेल मध्ये एक मांजर उडी मारतय, एक माकड उडी मारतय एका झाडावरून दुसऱ्या झाडावर. उडी मारत असताना त्याचं जे पिल्लू असतं ते त्याच्या आईच्या पोटाला घट्ट पकडून राहतं आणि ती उडी मारते. आता समजा जर त्या माकडाच्या पिल्लाच्या आईनी असं तिने एक हात सोडलेला आहे आणि दुसरा हात फांदी पकडण्यासाठी तिने वर केलेला आहे. आणि अशा वेळेला जर त्या पिल्लानी आईला घट्ट धरलेलं पोट, जर त्या पिल्लानी हात सोडले तर ते खाली पडणार दरीमध्ये आणि मरणार. म्हणजे इकडे जबाबदारी त्या पिल्लावर आहे आईला घट्ट पकडायची, आईवर नाहीये. पण जे मांजर असतं ते काय करतं, आता त्यांनी बघितलं की इकडे धोका, इकडे साप आहे आणि माझी पिल्लं आहे, ते मांजर लगेच आपल्या जबड्यामध्ये आपल्या पिल्लांना घेतं आणि सुरक्षित ठिकाणी जाऊन ठेवतं. अगदी त्याचप्रमाणे निराकार ब्रह्म जो आहे तेव्हा एखाद्या माणसाने त्याची भक्ती केली तर सगळी जबाबदारी त्या माणसाची असते की तुम्ही इंद्रिय संयमित ठेवा. तुम्ही जे काय आपल्याला रूल सांगितलेले आहेत हे तुम्हाला माहिती आहे, हे मी तुम्हाला अष्टांग योग मध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला कसं ठेवावं लागतं, आपली इंद्रिय कशी कंट्रोल करावी लागतात, समबुद्धी ठेवावी लागते. हे सगळं आपल्यावर असतं. म्हणजे जबाबदारी कोणाची असते? भक्ताची असते. पण जेव्हा आपण सगुण रूपाची पूजा करतो तेव्हा मात्र कृष्ण पर्सनली आपल्याला मदत करतो आणि आपली काळजी घेतो. ते जसं मांजर पिल्लाची काळजी घेतं अगदी त्याप्रमाणे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात् न भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशित चेतसाम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. परंतु जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था
मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्णा. आता आता हे मल्टिपल चॉईस भक्ती चालू झालीये. कृष्णाला कुठली भक्ती आवडते? अनन्य भक्ती आवडते. अनन्याचा अर्थ काय? अन अधिक अन्य. अन म्हणजे नो, अन्य म्हणजे अदर, म्हणजे नो अदर भक्ती. फक्त कृष्ण भक्ती आपण केली पाहिजे. अशा तऱ्हेने जेव्हा आपण आपलं मन कृष्णावर स्थिर करतो, म्हणजे थोडक्यात आपण कृष्णाला शरण जातो, तेव्हा मात्र कृष्ण आपल्याला जन्मरूपी संसारातून त्वरित आपला उद्धार करतो. आता इकडे बघा, त्यांनी दाखवलंय भवसागर म्हणजे काय आहे? हे भौतिक जग. याची सागराबरोबर तुलना केली आहे, कारण आपण जन्म मृत्यू या चक्रात अडकलेलो आहे. त्याचप्रमाणे हा अथांग सागर आहे आणि हा माणूस बुडतोय. तर तुम्हाला काय वाटतं? असं मोठा महासागर, पॅसिफिक ओशन मध्ये एक माणूस बुडतोय, तर त्याचे जिवंत राहण्याचे चान्सेस काय आहेत? सांगा बरं मला. तो आधार शोधेल कुठेतरी. तुमचा आवाज नीट नाही ऐकू येते मला. बरं, इतर कोणाला सांगायचंय काय आहे या माणसाचे चान्सेस ऑफ सर्व्हायव्हल, जिवंत राहण्याचे बोला चान्सेस? देवदास प्रभूजी. बोला. कोण सांगणार आहे? पटपट सांगा, म्हणजे मला पुढे जायचंय. तुम्हाला असं वाटतंय का की हा माणूस जिवंत राहील एवढ्या महासागरात? त्याच्यावर नाही माताजी. ईश्वरीय कृपा असेल तर तो जगू शकतो, म्हणजे त्याला कुठल्या तरी मार्गाने त्याला हेल्प मिळू शकते. पण एवढ्या महासागरात आतमध्ये किती मासे आहेत, किती विषारी साप सुद्धा असतील, तर चान्सेस जवळजवळ नाही आहेत. पण त्याचप्रमाणे आपण या महासागरात आहोत आणि आपले सुद्धा काहीही चान्सेस नाहीये. फक्त एकच चान्स आहे, जर आपण शरण गेलो आणि आता या महासागरात हा बुडत आहे, तो काय करणार? हात वर करून ओरडणार आहे, मला वाचवा, मला वाचवा, हाक मारणार आहे. त्याचप्रमाणे या भवसागरात आपण सुद्धा बुडत आहोत, म्हणून आपण हात वर करून कृष्णाला हाक मारतोय. कशी हाक मारतोय? हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आता इकडे कृष्णाने सांगितलंय की तुम्ही अनन्य भक्ती म्हणजे काय? की शरण जाणे. शरण जाणे आपण आपल्या बुद्धीने शरण जात असतो, मनाने नाही, हे लक्षात ठेवा. आता समजा जर तुम्हाला बरं नसेल आणि तुम्ही डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरांनी औषधं लिहून दिली, तेव्हा तुम्ही काय करता? बुद्धीने त्या डॉक्टरला शरण जाता. तुमची तर बुद्धी नाहीये, तुम्हाला वैद्यकीय ज्ञान नाहीये. बुद्धीने शरण गेल्यावर मन ऐकतं की तुला हे डाएट आता पाळावं लागेल, ही औषधं घ्यावी लागणार, तुझं लाईफस्टाईल चेंज करावं लागणार. मग बुद्धी ही मनाला कंट्रोल करते आणि बुद्धीने मनाला कंट्रोल केल्यावर मन इंद्रियांना कंट्रोल करतं. तर लक्षात ठेवा, नेहमी आपण शरण जातो ते बुद्धीने शरण जातो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मय्येव मनादस्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. माताजी मी येते. हो माताजी मी येते. चालेल चालेल. हरे कृष्ण माताजी. माझ्यावर म्हणजेच पुरुषोत्तम भगवंतांवर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी गुंतवून माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निसंदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. हरे कृष्ण. याला म्हणतात अनन्य भक्ती. बघा, बुद्धी माझ्या ठाई युक्त कर. मग एकदा बुद्धी शरण गेली की मन आणि इंद्रिय सुद्धा शरण
जातात. जोपर्यंत बुद्धी शरण जात नाही तोपर्यंत मन आणि इंद्रिय ही आपल्या कंट्रोलमध्ये राहू शकत नाही. अनन्य भक्तीचं एक उदाहरण आहे हे वृंदावन वासी, हे जे कृष्णाचे मित्र आहेत, बालगोप आहेत, हे रोज कृष्णाबरोबर जायचे. रोज प्रत्येक जण घरातून खाणं घेऊन यायचे. पण ते उघडल्यानंतर कृष्णाला म्हणायचे, कृष्णा तू पहिल्यांदा खा, आणि कृष्णाने खाल्ल्यानंतरच ते स्वतः खायचे. कृष्ण सुद्धा प्रेमाने त्यांना भरवायचा. आणि हे कसे होते सगळे हे बालमित्र, तिकडे वृंदावनामध्ये कंस अनेक असुर पाठवायचा आणि या मुलांवर सुद्धा ती संकट यायची. पण तरीही त्यांनी एक दिवस कृष्णाबरोबर वृंदावनात जाणं त्यांनी चुकवलं नाही, किंवा त्यांनी असं नाही म्हटलं की कृष्णा तुझ्या बरोबर आल्यावर आम्हाला खूप संकट येतात, आता आम्ही तुझ्या बरोबर येणार नाही, असं म्हटलं नाही. याला म्हणतात अनन्य भक्ती. हरे कृष्ण. अच्छा, या नाही आहेत ना कुमुद माताजी? नाही माताजी. हा वाचते. हे कुठलं आहे? 12.9. अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय. हरे कृष्णा. हे धनंजय, जर तू आपले मन निश्चल तत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियमक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर व तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. आता बघा, आपण काय म्हंटलंय, आपण कृष्णाला सांगितलंय मला अनन्य भक्ती करता येणार नाही, मी काय पूर्णपणे तुला शरण जाऊ शकणार नाही. मग कृष्ण म्हणतो ठीक आहे, अनन्य भक्ती जमत नाहीये ना तुम्हाला, तुम्ही साधना भक्ती करा. साधना भक्ती करायची म्हणजे रोज तुमच्या गुरुनी सांगितलंय त्याप्रमाणे जप करायचा, सकाळी लवकर उठायचं, आणि भक्तीचे 4 नियम श्रील प्रभुपादांनी आपल्याला सांगितले. कुठले? की तुम्ही कुठलंही नॉनव्हेज खायचं नाही, तुम्ही नशिले पदार्थ जे आहे त्यांचं सेवन करायचं नाही, म्हणजे दारू, सिगरेट आणि चहा, कॉफी सुद्धा. मग त्याच्यानंतर परस्त्री परपुरुष गमन करायचं नाही, म्हणजे नो इलिसिट सेक्स, व्यभिचार करायचा नाही. आणि चौथं म्हणजे तुम्ही जुगार खेळायचा नाही. हे 4 नियम आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितले, हे पाळायचे. मग हे का पाळायचे? त्याचंही कारण आहे. तुम्ही जर प्राण्यांना मारून त्यांचं मांस खाल्लं, मग तुमच्या हृदयामध्ये जी दया आहे ती त्वरित निघून जाते, तुमच्या मधला नम्रपणा आहे तो निघून जातो. आणि पुढे पुढे आता अध्यायात तुम्हाला लक्षात येईल, कृष्णाने सांगितलंय त्याला कुठले गुण आपण आत्मसात केल्यावर आपल्याला त्याची प्राप्ती होईल. तर त्याच्यामध्ये नम्रपणा, दया हे गुण आहेत. हे गुण आपल्यामध्ये असल्याशिवाय आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून त्यांनी सांगितलंय नॉनव्हेज खायचं नाही, नो इंटॉक्सिकेशन. दारू, सिगरेट वगैरे हे नशिले पदार्थ जे आहेत त्याचं सेवन करायचं नाही. का? कारण आपण आता हे सगळं जेव्हा याचा अभ्यास करतो तेव्हा आपण काय म्हणतोय की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, इकडे आपली वाटचाल चालली आहे. पण दारू पिऊन तुमचा जो भ्रम आहे तो आणिच जास्त होतो की मी हे शरीर आहे, आणि एक भ्रम, तुम्ही तुमचं नाव विसरता, कुठे राहता ते तुम्ही विसरता, आणि तुमची जी मेमरी असते ती कन्फ्युज्ड होते. तर म्हणून त्यांनी सांगितलंय की दारू, सिगरेट वगैरे हे ओढायचं नाही. मग त्याच्यानंतर व्यभिचार करायचा नाही. ते का नाही करायचा? कारण तुमच्या मनामधला
आनंद आहे तो त्वरित निघून जातो. तुमच्या शरीराचं जे शौच आहे ते सुद्धा निघून जातं आणि तुम्ही एकसारखा आपल्याला विचार कोणाचा करायचा आहे, कृष्णाचा करायचा. पण आता कृष्णाचा विचार न करता त्या परस्त्री किंवा परपुरुषाचा तुम्ही सतत विचार करता आणि अशा हृदयामध्ये कृष्ण राहू शकत नाही. मग जुगार खेळायचा नाही. जुगार जेव्हा आपण खेळतो तेव्हा सत्यता जी असते, आपली जी वाचा असते, आपण सत्य बोलतो, ती सत्य वाचा जी आहे, सत्यता जी आहे ती त्वरित तुम्हाला सोडून जाते. त्याच्यामुळे या कारणासाठी आपण हे 4 नियम पाळायचे. आणि श्रील प्रभुपादांनी सांगितलंय रोज तुम्ही 16 माळांचा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे हा जप करा. तुम्ही जे काही खाता ते कृष्णाला प्रथम अर्पण करा आणि मगच खा. तर अशा तऱ्हेने जे म्हणतात की आम्हाला अनन्य भक्ती शक्य नाही, कृष्ण म्हणतो साधना भक्ती, पण आपण असे असतो, आपण म्हणतो नाही बाबा ही साधना भक्ती काय माझ्यानी होणार नाही. मग आता ऐकूया आपल्याला पुढे कृष्ण काय सांगणार आहे. आता हा 10वा श्लोक आहे ना. अभ्यासेप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव, मदर्थम अपि कर्माणि कुर्वन् सिद्धिम अवाप्स्यसि. हरे कृष्ण. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमांचे पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा, कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेत याल. हरे कृष्ण. मग कृष्णाने सांगितलंय ठीक आहे, तुम्ही अनन्य भक्ती करू शकत नाही, साधना भक्ती करू शकत नाही, तर माझ्यासाठी निष्काम कर्मयोग करा. माझ्यासाठी काहीही तुम्हाला आवडेल ते कर्म करा, पण निष्काम भावाने करा. असं केल्याने सुद्धा तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकते आणि तुम्ही परिपूर्ण अवस्थेवर याल. म्हणजे काय आपल्याला समजतं की अनन्य भक्ती, आपल्याला एकदम अनन्य भक्तीच्या लेवलवर आपण पोहोचू शकत नाही. आपल्याला साधना भक्ती करावी लागते, निष्काम कर्मयोग करावा लागतो आणि मग आपण त्या स्टेजवर, त्या स्तरावर पोहोचू शकतो अनन्य भक्तीच्या. इकडे त्यांनी स्लाइड मध्ये दाखवलंय एक माणूस मंदिराचं बांधकाम करतोय. तर कृष्ण म्हणतो ठीक आहे, तुम्ही काहीही सेवा करा ती मला मान्य होईल, पण निष्काम भावाने करा. आता इकडे मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची की श्रील प्रभुपादांचे खूप शिष्य होते आणि त्यापैकी एक जो त्यांचा शिष्य होता तो आर्किटेक्ट होता आणि त्यांनी अनेक इस्कॉन मंदिरांची जे आर्किटेक्चर आहे, जे डिझाईन आहे ते सर्व त्यांनी केलेलं आहे. आणि श्रील प्रभुपादांना तो जो शिष्य आहे तो खूप आवडायचा. त्याचं नाव त्याला प्रेमाने विश्वकर्मा म्हणायचे. खूपच छान त्यांनी मंदिरं बांधली इस्कॉनची. मग असं झालं की कालांतराने श्रील प्रभुपादांनी आपली लीला या पृथ्वीवर संपवली आणि ते परत कृष्णाकडे गेले. मग याला इस्कॉन याला खूप वाईट वाटलं, त्याला श्रील प्रभुपाद खूप आवडायचे आणि असं झालं की तो इस्कॉन मंदिरामध्ये यायचाच बंद झाला. आता साधू संघ तर त्याला मिळेनासा झाला, त्यांनी संन्यास घेतला होता आणि आता मात्र त्यांनी लग्न केलं आणि अजिबात काही करायचा नाही, इस्कॉन मध्ये यायचा नाही, मंत्र जप काही करायचा नाही. आणि आता त्याचं लग्न झालं आणि त्याच्यामध्ये तो एकदम काय म्हणतात तसा घडून गेला होता. हे सगळं भक्ती सेवा वगैरे सगळं विसरून गेला. पण आणि जेव्हा तो मंदिरात होता आणि मनापासून त्यांनी सगळं इस्कॉन मंदिरांचं डिझायनिंग वगैरे केलं, तेव्हा श्रील प्रभुपाद म्हणायचे की कृष्ण तुझ्या सेवेवर खुश आहे आणि कृष्ण बघत आहे की तू किती मनापासून काम करतो, किती निष्काम भाव आहे तुझ्यामध्ये. आणि एक लक्षात ठेव की तू हे जे कृष्णासाठी मंदिर
बांधतोयस, डिझाईन करतोय, कृष्ण सुद्धा तुझ्यासाठी वैकुंठामध्ये घर करतोय. आणि असं ते म्हणायचे. त्यांचं खूप प्रेम होतं त्या विश्वकर्मावर. मग कालांतराने तो इस्कॉन मध्ये बंद झाला, यायचा, साधू संघ गेला त्याचा, लग्न झालं आता त्याचं, संन्यासी होता, आता त्यांनी लग्नही केलं. आणि मग त्याच्यानंतर त्याचं जीवन तसं चाललं होतं. मग म्हातारा झाल्यानंतर त्याच्या लक्षात त्याला बरं वाटत नव्हतं. डॉक्टरांकडे गेला, डायग्नोस वगैरे केल्यावर त्याला समजलं की आपल्याला कॅन्सर झालेला आहे. कॅन्सर झाल्यानंतर त्याला डॉक्टरांनी सांगितलं की तू दिल्लीमध्ये इकडे इकडे जा आणि अमक्या अमक्या डॉक्टरांना भेट, ते खूप मोठे कॅन्सर स्पेशलिस्ट आहेत. म्हणून तो तिकडे गेला भेटायला. आणि त्याच्या मनात सहजच आलं की वृंदावनात आपण जाऊया. मी एवढ्या दिल्लीच्या जवळ आलो, आता 2-3 तासाचा प्रवास आहे, मी वृंदावनात जातो. आणि तो वृंदावनात त्याच मंदिरात गेला आणि त्याच्या लक्षात आलं त्या मंदिराची 40th अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन चालू होते, उत्सव चालू होता. आणि मग तो तिकडे राहिला आणि त्याला खूप आनंद मिळाला, खूप वेगळाच आनंद मिळाला. आणि तिकडेच असं झालं, राहिला असताना तिकडेच त्याला वृंदावनात जेव्हा गेला, 2 दिवसात त्याला वृंदावनातच मृत्यू आला. तर बघा, मग तिकडे जे सगळे भक्त होते त्यांना माहिती होतं की हा विश्वकर्मा आहे, की प्रभुपाद जे बोलले होते ते अगदी सत्य होतं. कृष्ण आपण केलेली सेवा कधीही विसरत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक वाचणार आहे माताजी तुम्ही? बरं, ठीक आहे. हा 9व्या अध्यायातला श्लोक आहे. यत् करोषि यत् अश्नासि यज्जुहोषि ददासि यत् तपस्यसि कौन्तेय तन्मत् कुरुष्वार्पणम्. हरे कृष्णा. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जे काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्णा. म्हणजे हा कर्मयोग झाला. आपल्याला काय प्रत्येकाला शक्य आहे जायचं, मंदिराचं बांधकाम करायचं. आपण काय करू शकतो घरी? आपण जे काय खातो ते कृष्णाला अर्पण करू शकतो. आपण दान सुद्धा करू शकतो, ते सुद्धा कृष्णासाठी आपण करू शकतो. तर छोट्या छोट्या गोष्टी आपण या करू शकतो. आज मी तुम्हाला डोनेशनची लिंक पाठवते. जर तुमची इच्छा असेल तर आनंदाने कृष्णासाठी तुम्ही दिलेल्या सेवांमध्ये कुठलीही सेवा तुम्ही घेऊ शकता आणि कृष्णासाठी तुम्ही हे अर्पण करू शकता. आणि आता मी तुम्हाला गोष्ट सांगितली बघा, ती काय फार जुनी पुराणातली नाहीये. ती जवळजवळ एक 30-40 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. तर असं कृष्ण कधीही आपण दिलेली सेवा कितीही छोटी असेल विसरत नाही. नेहाभिक्रम नाशोस्ती प्रत्यवायो न विद्यते स्वल्पम अपि अस्य धर्मस्य त्रायते महतो भया. म्हणजे हा विश्वकर्मा हा आता पूर्ण इस्कॉन पासून लांब झाला होता, भक्ती सुद्धा करत नव्हता, पण एकेकाळी त्यांनी कृष्णासाठी काहीतरी योगदान दिलं, निष्काम भावाने कर्म केला, तेवढंच कृष्णाने लक्षात ठेवलं. हरे कृष्ण. आता हा मला वाचायचा आहे का? अथैदप्य शक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः सर्वकर्म फलत्यागं ततः कुरु यतात्मवान्. हरे कृष्ण. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्ण. आता आपण म्हटलंय अनन्य भक्ती फुली मारलेली आहे.
साधना भक्ती मला करायची नाहीये, निष्काम कर्मयोग मेरे बस की बात नाही, हे काय मी करणार नाही. मग कृष्ण म्हणतो ठीक आहे, तुम्ही सकाम कर्म करा. सकाम कर्मयोग म्हणजे काय, जेव्हा आपण समाजाच्या कल्याणासाठी निष्काम भावनेने काही करतो. आता आपण काही जण म्हणत असतात बरं का, त्यांच्या मुलांना सांगत असतात की इतके पैसे तू मंदिरामध्ये दान कशाला देतो, त्याचा काय उपयोग होतो, काय माहित तुला, ज्यांना ज्ञान नसतं त्यांना. रस्त्यावर कितीतरी गरीब लोक आहेत, रुग्णांमध्ये कितीतरी असे लोक आहेत की ज्यांना औषधं घ्यायला सुद्धा पैसे नाहीये, तू त्यांना मदत का नाही करत. इकडे मंदिरामध्ये तर सगळं काही आपल्याला सर्व काही संपन्न आहे इकडे. मग अशी लोक काय करतात, ठीक आहे की मी काहीतरी समाजासाठी करतो, ते ह्युमॅनिटेरियन वर्क करतात, काहीतरी समाजाच्या कल्याणा साठी, गरीब लोकांना वस्त्रदान, अन्नदान, रुग्णांची सेवा करतात, त्यांना फुकट औषधं देतात. तर कृष्ण म्हणतो असं तरी तुम्ही करा, माझ्यासाठी केलं नाही तरी चालेल, पण समाजासाठी करा, आणि ते सुद्धा कसं निष्काम भावाने करा. तर याला म्हणतात सकाम कर्मयोग. आपण कृष्णासाठी नाही करत आहे, पण जे काय करतो ते समाजासाठी करत आहे. पण आपण म्हणतो तेही आम्हाला शक्य नाही. मग कृष्ण म्हणतो ठीक आहे, मग तुम्ही आता असं करा. कुमुद माताजी. हरे कृष्ण. श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानध्यानं विशेष्यते, ध्यानात् कर्मफल त्यागात् शान्तिरनन्तरम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षा कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे, कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. हरे कृष्ण. आता आपण सगळ्यावर फुली मारली आहे. अनन्य भक्ती नाही, साधना भक्ती नाही, निष्काम कर्मयोग नाही, सकाम कर्मयोग नाही. मग कृष्ण म्हणतो ठीक आहे, हे जर तुम्हाला करता येत नसेल तर आता तुम्ही ज्ञानयोग करा. पुस्तकं उघडा, उपनिषद उघडा, वाचा, त्यातला अर्थ समजून घ्या, अभ्यास करा. पण ज्ञानापेक्षा श्रेष्ठ काय आहे, ध्यान आहे. आणि ध्यानापेक्षा श्रेष्ठ काय आहे की तुम्ही सगळं तुम्ही जे काही कर्म कराल त्यातून मिळालेल्या फळाचा तुम्ही पूर्णपणे त्याग करा. असं जेव्हा तुम्ही त्याग करा तेव्हा तुमचं मन शांत होईल, आणि मन शांत झाल्यावर तुम्ही माझ्याबद्दल विचार करू शकाल आणि तुम्ही माझ्याकडे वाटचाल करू शकाल. जोपर्यंत मन शांत नसतं, फळाची आसक्ती असते, तोपर्यंत कृष्ण आपल्या हृदयात राहू शकत नाही. आपल्याला एकच मन असतं, एकच हृदय असतं. कृष्ण म्हणतो तुम्हाला चॉईस आहे. मनामध्ये जर तुम्ही भौतिक गोष्टींना जर जागा देत असाल तर मग मी तिकडे राहू शकणार नाही. मग आपल्याला आता ठरवायचंय की आपल्या हृदयामध्ये आपल्याला कोणाला जागा द्यायची आहे. ही गोष्ट आहे श्रीमद भागवतम 10वा स्कंद आहे, त्यात आहे. ही फळवाली असते आणि हिने खूप ऐकलं असतं की कृष्ण गोकुळात राहतो आणि खूप छान आहे, खूप माधुर्य आहे त्याच्या रूपामध्ये. तिला इच्छा होते की आपण पण जाऊया एकदा तिकडे आणि मी आपली फळं घेऊन जाते. जर कृष्ण आला तर त्याला फळं देईन मी, अशा विचाराने ती
जाते आणि ती हाक मारते तिकडे की मी फळं आणली आहेत, विकत घ्या. आणि कृष्ण बाहेर येतो. मग कृष्ण तिला सांगतो मला तुझी सगळी फळं दे, आणि ती सगळी फळं घेऊन जाते. आणि कृष्ण सांगतो तिला थांब. त्यांनी बघितलेलं असतं आई जेव्हा आई धान्य विकत घेते किंवा काही दुसऱ्या गोष्टी विकत घेते, तेव्हा आपल्या घरी पण असलेलं थोडंसं धान्य ती देते. त्याला इंग्लिशमध्ये बार्टर सिस्टम म्हणतात, म्हणजे एक्सचेंज करायचा आपल्याकडे जे काय आहे त्याच्या प्रती. तर तिकडे हा जातो कृष्ण आणि आपल्या छोट्याशा मुठीमध्ये तांदूळ आणतो आणि पळत पळत बाहेर येतो. तेव्हा मुठीतले सगळे तांदूळ खाली पडतात आणि 2च दाणे राहतात. ते तांदळाचे दाणे तो तिच्या टोपलीमध्ये घालतो. पण तिला इतका आनंद होतो कृष्णाकडे बघूनच की बघत सुद्धा नाही त्यांनी काय टाकलंय आपल्या टोपलीमध्ये, आणि घरी जाते. आणि घरी गेल्यावर बघते काय, तर तिच्या टोपलीमध्ये अनेक अनमोल रत्न असतात. तर कृष्ण असा आहे, तुम्ही थोडस जरी त्याला दिलं तर परत करताना मात्र इतकं करतो की आपले 2 हात अपुरे पडतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 13 आणि 14. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मिथ्या अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुख दुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. आता इकडे बघा कृष्ण सांगत आहे की त्याला भक्तांमध्ये कुठले गुण आवडतात. आता तुमच्या लक्षात आहे का की 9व्या अध्यायामध्ये कृष्णाने सांगितलंय की अर्जुना मी तुला हे गुह्य ज्ञान का देत आहे. त्यांनी काय सांगितलंय, कारण काय सांगितलंय की अर्जुना मी हे तुला ज्ञान देत आहे. का देत आहे, कोण सांगेल मला? मी सांगू सांगा माताजी? बरं, सांगा. भगवान कृष्ण अर्जुनाला म्हणाले की तू माझा कधीही मत्सर केला नाही किंवा बरोबर आहे. कुणाचा दुसऱ्यांचाही तू कधी मत्सर केला नाही, म्हणून मी तुला हे गुह्य ज्ञान सांगत आहे. बरोबर आहे की तू माझा कधीही द्वेष केला नाहीस, कधीही मत्सर केला नाहीस. आणि इकडे सुद्धा बघा पहिला गुण भक्तांमध्ये कृष्ण काय बघतो, जो जीवांचा द्वेष करत नाही, सर्व जीवांचा सुहृद आहे, असा जो आहे तो कृष्णाला अत्यंत प्रिय असतो. तर आपल्याला सुद्धा आपल्यामधले जे ब्लॉकर्स आहेत, जे वाईट गुण आहे, ते जेव्हा आपण हरे कृष्णाचा मंत्र म्हणतो, कृष्णाच्या गोष्टी वाचतो, तेव्हा हळूहळू आपल्यामधले सुद्धा हे असलेले गुण निघून जातात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 15. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इकडे स्लाइड दाखवलेली आहे ही श्रीमद भागवतम स्कंद 6 याच्यामधली आहे. इकडे शंकर हे आपल्या पत्नीला कृष्ण कथा सांगत आहे आणि इकडे शंकर हे कोण आहेत, हे परम वैष्णव आहे आणि ते सतीला कृष्ण कथा सांगत आहेत. त्याच्यामुळे ब्रह्मांडाच्या काना कोपऱ्यातून
सर्व कृष्ण भक्त आले. तिकडे तुम्हाला नारद मुनी दिसतात, हे व्यासदेव आहेत, सर्व शुद्ध भक्त आले की परम वैष्णव जे शंकर आहेत ते कृष्ण कथा सांगत आहेत आणि सगळे तल्लीनतेने ऐकत आहेत. आणि सती ही आपल्या पतीच्या मांडीवर बसलेली आहे आणि इतर या लोकांचं ते लक्ष नाहीये, कारण ते आत्मिक स्तरावर आहेत, शारीरिक स्तरावर नाही. आणि आकाशातून एक त्याच वेळेला विमान चाललं असतं आणि हा चित्रकेतू असतो. हा जो चित्रकेतू आहे तो बघतोय की सती आहे ही शंकराच्या मांडीवर बसलेली आहे आणि तो जरासा स्मित करतो, हसतो तो. म्हणजे तो खरं म्हटलं तर सतीकडे बघून हसत नाहीये, पण सतीला असं वाटतं की मी शंकराच्या मांडीवर बसलेली आहे, माझ्याकडे बघून तो हसतोय. त्याला आनंद होतोय की शंकर हे कृष्ण कथा सांगत आहे आणि सर्व लोक तल्लीनतेने ऐकत आहे. तर तो हे दृश्य जे आहे या दृश्याकडे बघून तो आनंदित होतो आणि हसतो. पण सतीला वाटतं की हा माझ्याकडे बघून हसला, हा माझा अपमान झालाय. म्हणून सती त्याला शाप देते की तू आता पृथ्वीवर असुर म्हणून जन्म घेशील. असं म्हटल्यानंतर चित्रकेतू अजिबात उद्विग्न होत नाही, तो शांत राहतो आणि खूप आनंदाने त्या शापाचा स्वीकार करतो. का स्वीकार करतो? कारण त्याला शाप देणारी सुद्धा जी सती आहे ती सुद्धा एक वैष्णवी आहे. त्याच्यामुळे इकडे तो समभाव राखतो, शाप सुद्धा तो आनंदाने स्वीकार करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत् प्रयास करत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. म्हणजे साधारण दैनंदिन क्रियावर आपण अवलंबून असतो बघा, भक्त अवलंबून नसतो. आपण काय म्हणतो की आज माझी कामाची बाई आली नाही, आज मला जॉब करता नाही येणार, किंवा आज ऑफिसमध्ये मला खूप मीटिंग्स आहे, माझं शेड्यूल टाईट आहे, आज मी जॉब करू शकणार नाही. आपण आपल्या दैनंदिन क्रियांवर अवलंबून राहतो जप होण्यासाठी. पण जो भक्त असतो तो तसा नसतो. त्याचा जप, कृष्ण सेवा हे तो मधोमध ठेवतो आणि त्याच्या बाजूला आपली आपलं जे काही काम असेल किंवा जे काही शेड्यूल असेल त्याच्या भोवती तो त्याची अरेंजमेंट करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो हर्षितही होत नाही किंवा दुःखही करत नाही, शोक करत नाही किंवा आकांक्षाही करत नाही आणि ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे, असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. आता इकडे भक्त प्रल्हाद दाखवलेले. हिरण्यकश्यपूनी त्याला मारायचे कितीतरी प्रयत्न केले, पण तो कसा होता? तो शांत होता. त्याला माहित होते या हत्ती सुद्धा मारायला आला, या लोकांनी मला भाल्यानी मारलं, त्रिशूळानी मारलं, तरी सुद्धा काही होणार नाही. माझा आत्मा अमर आहे, माझ्या शरीराला काही होणार नाही. त्याचं मन सदैव कृष्णामध्ये व्यस्त असल्यामुळे त्याला किंचित सुद्धा भय वाटला नाही. त्याच्यामुळे तो आत्मिक स्तरावर असल्यामुळे तो भक्तीमध्ये रममाण होता. आणि इकडे असं झालं की कितीही मारायचा प्रयत्न करून सुद्धा हिरण्यकश्यपू त्याच्या मुलाला, प्रल्हादला, जो लहान होता, 5 वर्षांचा होता, त्याला मारू शकला नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 18 आणि 19.
जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान, शीतउष्ण, सुखदुःख, स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांत आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करीत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झाला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. तर हे सगळे गुण आहेत हे आपण आवर्जून आपल्यामध्ये बाळगले पाहिजेत. आपण हे तर इकडे स्लाइड दाखवली आहे. इकडे ही अंबरीश महाराजांची गोष्ट परत श्रीमद भागवतम मध्ये आहे. तर अंबरीश महाराज हे कृष्णाचे शुद्ध भक्त होते. आणि शुद्ध भक्त म्हणजे काय, त्यांची प्रसिद्धी जी आहे तिन्ही लोकांमध्ये झालेली असते. एकदा दुर्वासा मुनींना वाटलं की खरोखर हा आहे का एवढा मोठा भक्त, चला आपण जाऊन बघूया. आणि ते तिकडे त्याच्या राजमहालात गेले. आणि त्या दिवशी द्वादशी होती. आदल्या दिवशी अंबरीश महाराजांनी एकादशी केली होती, पाणी सुद्धा न घेता पूर्ण उपास केला होता एकादशीच्या दिवशी. द्वादशीच्या दिवशी त्यांना हे दुर्वासा मुनी त्यांच्या महालात आले. महालात आल्यावर त्यांनी स्वागत केलं. त्यांना म्हटलं तुम्ही भोजन घेऊन जा. तर भोजन घेण्या अगोदर दुर्वासा मुनी म्हणाले मी नदीवर स्नान करून येतो. आणि ते स्नान करायला गेले. इकडे एकादशी जी असते ती द्वादशीच्या दिवशी ठराविक काळामध्ये तो व्रत सोडायचा असतो. तर तो जो मुहूर्त होता ज्या वेळेला हे व्रत सोडायचं होतं तो निघून जात होता. म्हणून राजपुरोहिताने अंबरीश महाराजांना सांगितलं की आता तुम्ही काहीतरी अन्न ग्रहण करा. अंबरीश महाराज म्हणाले पण अजूनही दुर्वासा मुनी आले नाहीये, हा त्यांचा खूप अपमान होईल. मग राजपुरोहितांनी सांगितलं मग तुम्ही निर्जला एकादशी केलीये म्हणून थोडस जल तुम्ही घ्या, म्हणजे तुमचं जी तुम्ही केलेली जी एकादशी आहे ती सफल होईल. मग असं म्हटल्यानंतर अंबरीश महाराज म्हणाले बरं. आणि ते पाणी पिणार तितक्यात दुर्वासा मुनी तिकडे आले. आणि त्यांनी बघितलं की हा पाणी पितोय माझ्याशिवाय. आणि त्यांना खूप राग आला, त्यांचा खूप अपमान झाला. आणि रागाने त्यांनी आपल्या जटेमधला एक केस काढला आणि तो पृथ्वीवर जमिनीवर आपटला. आपटल्यावर एक मोठा राक्षस बाहेर पडला. आणि अंबरीश महाराजांनी आणि दुर्वासा मुनींनी सांगितलं राक्षसाला या अंबरीश महाराजांचा वध कर. आता राक्षस वध करायला जायच्या अगोदरच कृष्णाने सुदर्शन चक्र सोडलं आणि त्या राक्षसाला ठार मारलं. आणि मग त्याच्यानंतर ते सुदर्शन चक्र या दुर्वासा मुनींच्या पाठीमागे जायला लागलं. मग पाठीमागे जायला लागल्यानंतर ते पहिल्यांदा ब्रह्मलोकात गेले. आणि ब्रह्मलोकात मध्ये गेल्यावर ब्रह्मदेवाला सांगितलं की हे सुदर्शन चक्र माझ्या पाठी लागलंय, मला याच्यापासून वाचव. तेव्हा त्यांनी ब्रह्मदेवानी सांगितलं की मी सोडलं नाही, मी वाचवू शकणार नाही तुला. मग ते धावत धावत कैलास पर्वतावर गेले. सुदर्शन चक्र पाठी येतच होतं. शंकराला विनंती केली पण शंकराने तेच सांगितलं हे माझं अस्त्रच नाहीये म्हणून मी परत घेऊ शकत नाही. मग ते वैकुंठ लोकामध्ये गेले. वैकुंठ लोकामध्ये विष्णूला सांगितलं की हे तुझं सुदर्शन चक्र आहे, तू परत घे. विष्णू म्हणाला हे सुदर्शन चक्र एकदा निघालेलं परत त्याचं काम केल्याशिवाय ते परत येतच नाही, मी काहीच करू शकणार नाही. मग दुर्वासा मुनी म्हणाले मला कुठला तरी काहीतरी सांगा ज्याने मी हे चक्र थांबवू शकेन. मग विष्णू म्हणाले की एक मार्ग आहे, तू अंबरीश महाराजांकडे परत जा आणि त्यांची क्षमा माग. मग ते जेव्हा सुदर्शन चक्राला सांगतील की याला मारू नकोस तेव्हाच तुझे प्राण वाचतील. असं म्हटल्यानंतर दुर्वासा मुनी परत अंबरीश महाराजांकडे पळत पळत आले. त्यांना साष्टांग नमस्कार केला
साष्टांग नमस्कार केला, माफी मागितली आणि मग अंबरीश महाराजांनी लगेच त्यांना माफ केलं. म्हणजे शत्रू आणि मित्र यामध्ये त्यांनी समान भाव ठेवला आणि सुदर्शन चक्राला अंबरीश महाराजांनी सांगितलं, जेथून आपण आलात तेथे परत जा. आणि असे करून यांचे प्राण वाचले. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 20. जे भक्ती सेवेच्या या अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात आणि जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, मला सर्वोच्च ध्येय बनवितात, ते मला खूप प्रिय आहेत. हरे कृष्ण. आता इकडे ही एक गोष्ट आहे, बिल्वमंगल ठाकूर. बिल्वमंगल ठाकूर हे कृष्णाचे खूप शुद्ध भक्त होते, भाव भक्ती स्तरावर पोचले होते. तुम्हाला माहिती आहे ना, भक्तीच्या 9 पायऱ्या: श्रद्धा, साधू संग, मग भजन, अनर्थ निवृत्ती, निष्ठा, रुची, आसक्ती, भावभक्ती आणि शेवटी म्हणजे प्रेम भक्ती. तर ते भावभक्ती स्तरावर होते. तर हे जे बिल्वमंगल ठाकूर होते, त्यांच्या गत जन्मात ते एक संन्यासी होते आणि ते भागवत सप्ताह आयोजित करायचे आणि त्या सप्ताहामध्ये अन्नदान सुद्धा करायचे. सगळे आलेल्या भक्तांना जेवण द्यायचे. आणि एक दिवस त्यांना भागवत सप्ताह करायचा होता, पण त्यांच्याजवळ पैसे नव्हते. तर विचार करत करत ते रस्त्यावरून चालले होते, आता मी कोणाकडे मागू पैसे, काय करू. तितक्यात त्यांना एक स्मशानभूमी दिसली आणि स्मशानभूमीमध्ये खूप चांगले कपडे घातलेले लोक होते आणि ते रडत होते. तर कुतूहलापोटी बिल्वमंगल ठाकूर त्या स्मशानभूमीमध्ये गेले आणि विचारपूस केल्यावर त्यांना समजलं की तिकडे जो शव आहे तो राजकन्येचा आहे. राजा, राणी, राजाचे मंत्री सर्व तिकडे उपस्थित होते आणि त्यांनी जरा जवळ जाऊन बघितलं तर ती जी राजकन्या होती तिच्या अंगावर अगदी मौल्यवान दागिने होते. आता बिल्वमंगल ठाकूरांना वाटलं, या प्रेताला या दागिन्यांची काय गरज आहे. आता मी इकडे थांबतो, ही लोक गेल्यानंतर हे दागिने मी घेतो आणि मला हे उपयोगी येतील, मला भागवत सप्ताह करता येईल. आणि तिकडे थांबला. आता अंतिम संस्कार झाल्यानंतर राजा काही तिकडे थांबला नाही, खूप दुःखात होता आणि तो परत गेला. अजूनही तिकडे तो ते प्रेत राजकन्याचं होतं आणि हा जवळ गेला आणि यांनी विचार केला, आता गळ्यातला हार, हातातल्या बांगड्या मी काढतो. आणि तो जवळ जाणार, काढणार, तितक्यात त्या राजकन्येचा आवाज आला की थांब, तू मला हात लावू नकोस, माझे दागिने काढू नकोस, तुला दागिने हवेत ना भागवत सप्ताह करण्यासाठी, तू माझ्या वडिलांकडे जा, राजाकडे जा आणि माझ्या खोलीमध्ये माझ्या उशीच्या खाली माझी दागिन्याची पेटी आहे, ते सगळे दागिने घे आणि तुला ते विकून पैसे मिळतील. मग तो राजवाड्यात जातो, राजाला घडलेली गोष्ट सांगतो आणि राजा आनंदाने ती दागिन्याची पेटी या बिल्वमंगल या संन्यासाला देतो. मग हे पैसे विकून भागवत सप्ताहासाठी सगळी तयारी करायला लागल्यावर बिल्वमंगल ठाकूराला, त्या संन्यासाला लक्षात येतं की थोडे अजून पैसे हवे, म्हणून तो परत जातो आणि तो विचार करतो, अरे हे दागिने इकडे असेच पडलेले आहेत, आणि तो घेऊन जातो. आणि घेऊन जेव्हा जातो तेव्हा ती राजकन्या जी असते तिला राग येतो आणि रागाने ती शाप देते की पुढच्या, तू जरी मोठा कृष्ण भक्त असशील तरी तुला पुढचा जन्म घ्यावा लागेल आणि त्याच्या
मध्ये तुझं जे चरित्र असेल ते चांगलं नसेल, तू नीतिमान नसशील. आणि असा हे घेतल्यानंतर तो काही काय बोलले काही नाही लक्ष नाही दे, सगळे दागिने उरलेले जे ते तिच्या पडलेले असतात तिकडे घेतो, जाऊन विकतो, पैसे घेतो आणि भागवत सप्ताह करतो. असं करत करत आयुष्य त्याचं चाललेलं असतं आणि मग म्हातारा झाल्यानंतर देहत्याग करतो. आता पुढच्या जन्मामध्ये तो एका श्रीमंत कुटुंबामध्ये जन्म घेतो आणि श्रीमंत कुटुंबामध्ये जन्म घेतो, पण त्याचं कॅरेक्टर चांगलं नसतं. तो नीतिमान नसतो, तो स्त्री गमन करत असतो. अनेक वेश्यांकडे जात असतो. त्यापैकी एक वेश्या जी असते तिचं नाव चिंतामणी असतं. तिच्याकडे तो खूप अटॅच्ड असतो आणि तिच्याकडे जात असतो. एक दिवस काय होतं, या बिल्वमंगल ठाकूरांचे वडील जातात आणि श्राद्ध नाही, हे जे विधी चालू असतात आणि तो या पुरोहितांना विचारतो, काय हो, किती वेळ लागतोय, आता मला जायचंय, हे पटपट आपटा. तो खूप व्याकुळ झालेला असतो की मी चिंतामणीला जाऊन कधी भेटेन. आणि असं करत करत तो तिकडे ओरडतो आणि ते सगळे गुरुजी पटपट करतात. तितक्यात काय होतं, जोराचा पाऊस, वादळ चालू होतं, सगळीकडे अंधार, गडद अंधार पसरतो. म्हणून आता हा काय करतो, आता जाणार कसा. तो ज्या गावात राहत असतो त्या गावाच्या दुसऱ्या बाजूला, त्या दोन गावांच्या मध्ये नदी असते, नदी ओलांडून चिंतामणीच्या गावी जावं लागतं. म्हणून तो नदीपाशी जातो. तिकडे होडीवाला नसतो, लाटा असतात, जोरदार वारा असतो. अशा वेळेला तो त्या नदीमध्ये उडी मारतो आणि पोहता पोहता त्याला एका शवाचा आधार मिळतो. तर त्या शवाला पकडून तो नदी कशी ओलांडतो आणि जातो. आता जातो तर बघतो काय, चिंतामणीचं घर असतं, ती पहिल्या मजल्यावर राहत असते. गडद अंधार असतो, सोसाट्याचा वारा असतो, तो हाका मारतो चिंतामणीला, तिला ऐकू येत नाही. म्हणून तो काय करतो, त्याला एक दोरी दिसते आणि दोरीच्या सहाय्याने तो खिडकीतून आतमध्ये उडी मारतो आणि चिंतामणी बसलेली असते. ती म्हणते, तुम्ही आता एवढ्या रात्री आलात, कसे आलात तुम्ही. मग तो सांगतो, अशी नदीमध्ये मी उडी मारली, खूप लाटा होत्या, पण एका शवाच्या आधाराने मी ही नदी ओलांडली. आणि मग ती म्हणाली, मग वर कसे आला. तर तो म्हणाला, तूच माझ्यासाठी दोरी सोडली होतीस ना. तर ती म्हणते, नाही, कुठे आहे दोरी, बघू. आणि उघडते तर बघते काय, तर साप असतो तिकडे. मग ती खिडकी बंद करते आणि ती म्हणाली, एवढ्या रात्री तुम्ही माझ्याकडे आला, तुमच्या जीवाला एवढा धोका होता. हेच जर तुम्ही कृष्णासाठी एवढं केलं असतं तर तुम्हाला निश्चितच कृष्ण प्राप्ती झाली असती. आणि जेव्हा असं ती चिंतामणी म्हणते, तेव्हा मात्र हे जे बिल्वमंगल ठाकूर असतात त्यांना एकदम डोक्यात प्रकाश पडतो आणि ते अबाउट टर्न करतात, तिकडनं निघतात आणि चिंतामणीकडे वळून सुद्धा बघत नाही, थेट वृंदावनाला जायला निघतात. आता इकडे चिंतामणी जेव्हा त्यांना सांगते की तुम्ही एवढं माझ्यासाठी केलंय, कृष्णासाठी इतकं केलं असतं तर तुम्हाला कृष्ण प्राप्ती निश्चित झाली होती. हे चिंतामणी नाही, बिल्वमंगल ठाकूरांचे गुरु तिच्या तोंडातून बोलत असतात. तर गुरु कसा असतो, जरी जोपर्यंत आपल्या भक्ताला, आपल्या शिष्याला कृष्ण प्राप्ती होत नाही तोपर्यंत प्रत्येक जन्मात येऊन गुरु त्याचं मार्गदर्शन करत असतो. मग असा बिल्वमंगल ठाकूर चालत चाललेला असतो वृंदावनात. आता चालता चालता त्याला एक सुंदर स्त्री दिसते. तर त्याला ती स्त्री परत आवडते. त्याचं ते पूर्वीचं जे स्त्री गमन करत असतो, तो जो विषय असतो तो पूर्ण अजून मिटलेला नसतो किंवा
त्याच्याबद्दल जे त्याला आकर्षण असतं स्त्रीबद्दल ते गेलेलं नसतं. ज्याप्रमाणे तुम्ही पंखा चालू केल्यावर तो फुल स्पीडवर असतो, तो बंद केल्यावर काही वेळाने बंद होतो. तर असं तो त्या स्त्रीच्या पाठीमागे जातो. ती स्त्री घाबरते, लवकर लवकर आपल्या घरी जाते. हाही तिच्या पाठी जातो आणि तिकडे बाहेर वरांड्यामध्ये त्या स्त्रीचा नवरा बसलेला असतो. तो त्या नवऱ्याला म्हणतो की या माताजीना जरा बाहेर बोलवाल का तुम्ही? आणि मग तो जाऊन सांगतो की कोणीतरी एक आलंय, एक माणूस आणि तुला बाहेर बोलवतात. ती घाबरत घाबरत बाहेर येते. मग तो म्हणतो, माताजी तुमचा आंबाडा आहे, त्या आंबाड्यातल्या मला आकडा द्याल का? तर ती लगेच काढून देते आणि आत जाते आणि तो आकड्याने आपले दोन्ही डोळे फोडतो. मी कृष्णाकडे जायला निघालेलो आहे. जे इंद्रिय या मार्गावर बाधा आणताय ती इंद्रियच मला नकोय आणि असं करतो आणि मग तो वृंदावनात जातो आणि वृंदावनात अनेक सुंदर भजनांची रचना करतो आणि कृष्ण स्वतः येऊन बिल्वमंगल ठाकूरांची भजनं ऐकायचा, त्यांना मदत करायचा. तर अशी ही बिल्वमंगल ठाकूरांची गोष्ट आहे. तर आता हा आपला अध्याय झालेला आहे. आज आपण काय शिकलो की अर्जुनाचा प्रश्न होता की मी कोणाची पूजा करू, सगुण रूपाची की निर्विशेष ब्रह्माची. मग अर्जुनाला कृष्णाने सांगितलं की सगुण रूपाची भक्ती सर्वात परिपूर्ण आहे. मग तुम्हाला भक्तीमध्ये जायचं असेल तर कृष्णाने सांगितलंय अनन्य भक्ती. ती भक्ती करता येत नसेल तर साधना भक्ती. साधना भक्ती करता येत नसेल तर निष्काम कर्मयोग करा. ते करता येत नसेल तर सकाम कर्मयोग करा. ते करता येत नसेल तर ज्ञान योग. ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे, ध्यान योग करा. आणि ध्यानापेक्षा श्रेष्ठ म्हणजे कर्मफळांचा त्याग करणे. आणि मग कृष्णाने सांगितलंय एका भक्तामध्ये त्याला कुठले कुठले गुण प्रिय आहेत ते. आता आपला अध्याय झालेला आहे आणि कुमुदा माताजी आलेल्या आहेत का? आता जे रेकॉर्डिंग स्टॉप करा.